नमस्कार मित्रांनो, माझे सर्व ध्येयवाड्या आणि जिद्दी मित्रांचे आपला श्रेयस यूट्यूब चॅनलमध्ये हार्दिक स्वागत आहे। तर मित्रांनो, आजचा आपला चर्चेचा विषय आहे की बऱ्याच जणांना आता एमएसटी सीईटीचा अलॉटमेंटचा रिझल्ट लागलेला आहे आणि जवळजवळ सगळ्यांनाच कॉलेज अलॉट झालेले असतील। पण मित्रांनो, अशा काही गोष्टी झालेल्या आहेत की बऱ्याच जणांना कॉलेजेस अलॉट झालेले नाहीत, काहींना कॉलेज अलॉट झालेत पण त्यांच्या पसंतीचे नाही आहे, आणि काहींना पसंतीचे कॉलेज भेटलेत पण त्यातली ब्रांच त्यांना आवडत नाही। तर मित्रांनो, या गोष्टीवर आज आपण चर्चा करणार आहोत। तर नक्कीच हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि आपल्या चॅनलला लाईक शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका। तर पहिला विषय आहे मित्रांनो, कॉलेज अलॉट न झाल्याचा। तर काय गंमत आहे की ज्यांना कॉलेज अलॉटच झालेलं नाही आहे त्यांनी एक ब्रांच वेगळी टाकली असणार, म्हणजे की ज्यांना सीएस आणि आयटी घ्यायचं होतं त्यांनी सीएस आणि आयटीचे चांगले चांगले कॉलेज टाकले असणार, आणि त्यामुळे त्यांना सीएस आणि आयटी कुठेच नंबर भेटला नाही, त्यामुळे त्यांना एकही कॉलेज अलॉट झालेलं नाही असं होऊ शकतं। पण ज्यांनी सीएस आणि आयटी बरोबरच वेगवेगळ्या ब्रांचेसचे कोड टाकले होते की त्यांना सीएस आणि आयटी सोडून दुसऱ्या ब्रांच भेटले आहे त्यांच्या आवडत्या कॉलेजला, असंही झालेलं आहे। मित्रांनो, यावेळेस काय झालेलं आहे की सीएस आणि आयटीचा कट ऑफ हा फार हाय गेलेला आहे, त्याच्यामुळे बऱ्याच जणांना साधे साधे कॉलेजला सुद्धा सीएस आणि आयटीचा कट ऑफ 90 पुढे लागतोय। तर त्यामुळे जर तुम्हाला सीएस आणि आयटी भेटत नसेल तर तुम्हाला एकतर ब्रांच सॅक्रिफाईस करावं लागेल, नाहीतर मग काहीतरी साध्या कॉलेजला ऍडमिशन घ्यावं लागेल। यातल्या दोनच काहीतरी गोष्टी व्हायला लागतील आणि ह्यावेळेस दोनच ऑप्शन फॉर्म आहेत, त्याच्यामुळे तुमच्याकडे दोन सेकंड राऊंड, म्हणजे सेकंड एकच राऊंड राहिलेला आहे, त्यामुळे तुम्ही पुढच्या राऊंडला विचार करून फॉर्म भरा। त्यामुळे तुमचं कॉलेज आणि ब्रांच फक्त सीएस आणि आयटी सोडून दुसरी ब्रांच टाका, त्यामुळे तुम्हाला ब्रांच भेटतील आणि तुम्ही मॅनेजमेंटमधून ऍडमिशन घेण्यापासून वाचताल। त्याच्यामुळे दुसरी ब्रांच टाकून ठेवा। तुम्हाला सेकंड इयरला सुद्धा ब्रांच बदलण्याचा एक ऑप्शन असतो, पण तो थोडा रिस्की आहे, त्याच्यामुळे तो ऑप्शन डोक्यात घेऊच नका। ब्रांच थोडी सॅक्रिफाईस केली तरी चालेल, नाहीतर कॉलेज साधं टाका। हे दोन ऑप्शन तुमच्याकडे असतील, त्याच्यामुळे सेकंड राऊंडला ऑप्शन फॉर्म नीट भरा। वाटलंच तर सगळे टॉपचे कॉलेज न टाकता काही काही मिडियम लेवलचे आणि लो कॉलेज टाका, त्यामुळे तुमची प्रोबेबिलिटी वाढेल की कॉलेज भेटण्याची। दुसरी गोष्ट म्हणजे की ज्यांना त्यांची आवडती ब्रांच भेटली नाहीये पण कॉलेज भेटले, तर मित्रांनो तुम्हाला जर त्या कॉलेजला ऍडमिशन भेटत नसेल तर तुम्ही ब्रांच सॅक्रिफाईस करू नका, तुम्ही वाटलंच तर दुसरं कॉलेज घ्या, कारण की सीएस आणि आयटीचा कट ऑफ फारच हाय आहे आणि प्रत्येक कॉलेजला सीएस आणि आयटीला ऍडमिशन भेटणे शक्य नाही, त्याच्यामुळे तुम्ही ब्रांच बदलू शकता किंवा मग कॉलेज बदलू शकता। आणि मित्रांनो, की ज्यांना कॉलेज भेटलेत आणि त्यांना त्यांची ब्रांच इम्प्रूव्हमेंट किंवा मग कॉलेज इम्प्रूव्हमेंट करायचं असेल तर त्यांना यावेळेस फ्लोटचा किंवा नॉट फ्रीजचा ऑप्शन आहे, त्याची फी 1000 आहे। आणि मित्रांनो, त्याचं असं आहे की तुम्ही ती फी 1000 भरणार आहेत त्याची ऍडमिशनमध्ये ती राऊंड अप होणार नाहीये, एवढं लक्षात घ्या। त्याच्यामुळे ती 1000 फी फक्त नॉट फ्रीजची किंवा फ्लोटची असणार आहे, एवढं लक्षात घ्या। आणि मित्रांनो, त्याचबरोबर तुम्ही जो ऑप्शन फ्लोट करणार आहे तो तुमचा सेकंड राऊंड कम्प्लीट होण्यापर्यंत राहणार आहे, म्हणजे ते तुमचं कॉलेज रिझर्व राहणार आहे, त्या सीटची आता तुम्हाला चिंता नाही, ते सीट तुम्हाला रिझर्व राहणार आहे, ते तुम्ही सेकंड राऊंड नंतरही घेऊ शकता। आणि मित्रांनो, जर तुम्हाला फ्रीज आणि फ्लोट किंवा नॉट फ्रीज हे माहीत नसेल तर त्या व्हिडिओची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये टाकतो आहे, तो व्हिडिओही बघून घ्या। आणि जर मित्रांनो तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका। धन्यवाद।